नमस्कार. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. हिंदूंच्या मंदिरांची ज्या आत्मीयतेनं, श्रद्धेनं आणि तळमळीनं सेवा व्हायला हवी ती अनेक ठिकाणी होताना दिसत नाही. सरकारी यंत्रणेकडून मंदिरांचं व्यवस्थापन केलं जात असलं तरी अनेक ठिकाणी ते केवळ नोकरीच्या दृष्टिकोनातून चालवलं जात असल्याचं दिसतंय. मात्र गावागावातील स्थानिक मंडळीच्या भावनेनं, हृदयापासून आणि भक्तिभावानं मंदिरांचं पावित्र्य जपतात तशी भावना सरकारी व्यवस्थेत अनेकदा दिसून येत नाही, असं मत विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री शंकर गायकर यांनी व्यक्त केलं. या मंदिराची अगदी आपुलकीने सेवा होते. अनेक वेळेला ती तशी होत नाही, कारण ते कसं आहे 8 तासाची ड्युटी केल्यासारखं होतं आणि तुमच्याकडनं ती सेवा घडते. ती कशी आहे, हे नाही म्हटलं तरी तुमचं आराध्य दैवत आहे, कुलदैवत आहे, असं त्याचं महात्म्य जे आहे ना, तर त्या आत्मीयतेने त्याची सेवा घडली जाते ना. हृदयापासून सेवा त्यांच्याकडे गेल्यानंतर ते होणार नाही होत ना. आता आम्ही पाहतो ना, पंढरपूर पाहतो, आता आम्ही शनी शिंगणापूर पाहतो, अनेक जी देवस्थानांची अवस्था पाहतो ती भयावह आहे. त्याच्यामुळे मग संपूर्ण केवळ महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण देशभरामध्ये आता आम्ही ती मागणी केलेली आहे. तशी कर्नाटकमध्ये अनेक लाखो करोडो रुपये जे हिंदू भाविकांचे आहेत, जे आस्थेने ठेवले जातात, ते वाहिले जातात, श्रद्धेने दिले जातात, तर त्या पैशाचा विनियोग ज्या पद्धतीने सरकार दरबारी होतो तो योग्य होत नाही. म्हणून योजनापूर्वक त्या मंडळींच्या हातामध्ये, जसं आता विश्वस्त म्हणून तुमच्याकडे सरकारने तुमच्यावर विश्वास दाखवावा, आणि त्याची चिंता ते वाहतील, आणि त्याचा आतापर्यंत आलेला जो काही अनुभव आहे तो फार चांगला आहे याच्यामध्ये. आणि ज्या वेळेला सरकारने नेमणूक केली त्या वेळेला कसं आहे, ते नेमणुका ज्या झालेल्या आहेत त्या योग्य झालेल्या नाही, आणि त्याचा जो व्यापारीकरण झालं, राजकीयकरण झालं, सगळ्यात महत्त्वाचं राजकीयकरण झालं. त्याच्यामुळे याच्यातनं सगळ्यातनं मुक्ती मिळावी असं आता आम्ही महाराष्ट्र सरकारला, तसं कर्नाटक सरकारला दिलं आहे, तामिळ सरकारला दिलं आहे, आंध्र प्रदेशमध्ये दिलं आहे. जसं याचं तिरुपती जे स्थान आहे तिथे इतका भ्रष्टाचार आहे. आपण पाहिलं असेल, प्रसादामध्ये भ्रष्टाचार आहे. म्हणजे प्रसादामध्ये त्या ठिकाणी त्यांनी जे काही तूप आणि ते जे वापरलं ते गाईच्या चरबीपासून वापरलं. म्हणजे पैशाच्या प्रलोभनापोटी त्यांनी देवाला वेठीस धरल्यासारखं, देवाचा सौदा म्हणजे प्रसाद जो आहे किती श्रद्धेने लोक नेतात. तर अशा प्रकारच्या अनेक घटना ज्या, अनेक गोष्टी आहेत, तर याला सरकारने कुठेतरी तातडीने लक्ष घालावं. आता त्या ठिकाणी सुद्धा अनेक जी मंडळी आहेत, हे देवस्थान हिंदूंचं आहे, आणि हिंदूंचं देवस्थान जे आहे, तर त्या ठिकाणी जसं आता शनी शिंगणापूरला नको ती लोक त्यांनी भरून ठेवली, तसंच तिरुपतीला सुद्धा नको त्या लोकांच्या हातात प्रशासन केलं. तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे तिथे अनेक ठिकाणी ख्रिश्चन, मुसलमान अशा प्रकारचं जे आहे ना, बरं त्यांच्या ठिकाणी आमचं स्थान काही नाही आहे, पण आमचं म्हणणं असं आहे, त्याच्या मागची भावना एवढीच आहे की त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. नाही, कशाला राखलं? त्याची श्रद्धा, ज्याची श्रद्धा नाही आहे त्याचं पावित्र्य कशाला ते राखतील? ते केवळ तिथली लुटमार करणार आहेत. हिंदूंच्या पैशाने दुसऱ्यांची जर सेवा होणार असेल, आणि हिंदूंना म्हणून आपण विश्व हिंदू परिषदेतर्फे संपूर्ण देशभर जवळजवळ 2,500 ते 3,000 सेवाकार्य आपली उभी आहेत.
म्हणजे अगदी कुष्ठरोग्यांपासून तर वृद्धाश्रमापासून तर शालेय शिक्षणांपासून आपण ज्या व्यवस्था उभ्या केल्या आहेत तर हे केवळ मंदिरांच्या आशीर्वादानेच केलं ना. आता सिद्धिविनायकचं आहे, सिद्धिविनायकचं सुद्धा आमच्यासमोर रिझल्ट आहे. अनेक जे कॅन्सरचे पेशंट आहेत किंवा अन्य आपले आलेले तिथले भाविक आहेत, इथून गेलेल्या माणसांना तिथे राहायला जागा उभी नाही. आता विश्व हिंदू परिषद तिथे इथून गेलेल्या माणसांकरता जे रुग्णांबरोबर जातात त्यांनी कुठे राहायचं. आपण जर बघितलं असेल टाटाला रस्त्यावरती लोक झोपतात. तर आता ते काय की त्यांना कुठे ना कुठे 2 वेळचं भोजन मिळावं, त्यांची आस्थेने चौकशी करावी, त्यांच्याकरता सरकारकडनं काही निधी जो आहे तो मिळून द्यावा. आता मोठ्या प्रमाणे सरकारने म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोठ्या प्रमाणे या गोष्टी जातीने लक्ष घालतात. शिंदे साहेब सुद्धा हा रिझल्ट आहे. म्हणून आम्ही ती मागणी केली की तुम्ही त्या त्या ठिकाणी जे ट्रस्टी आहेत त्या विश्वस्त आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि याचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजाला त्याचा धर्माला लाभ होईल ना असं आपण विनंती केली. पण सरकारने सुद्धा त्याच वेळेला म्हणजे महत्वाचं कौतुक असं आहे सरकारचं की सरकारला दिल्याबरोबर सरकारने मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळेला शेरा मारलेला आहे, लगेच मान्य केलेला आहे. बघू. आणि साहेब कसं स्थानिक लेवलला त्या लोकांकडे का असावं की तळमळीने प्रगती करणं ते झालं तर हे प्रगती विकास किंवा हे जो वैभव वाढवायचं असेल तर असं हे वैभव वाढवायचं असेल तर स्थानिकांच्या हातातच नाही नाही, तुम्हाला माहिती आहे ना इथली दुःख जी आहेत ना, इथल्या अडचणी आहेत, इथली दुःख आहेत, इथली विकास कामं आहेत, ही बाहेरच्या माणसाला काय माहिती आहे? काहीच नाही. लक्षात आलं ना, बाहेरच्या माणसाला काही माहित नाही. त्यामुळे स्थानिक माणसाच्या हातात दिलं तर तिथे याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये जर सोडलं, शेवटी व्यक्ती तेवढ्या प्रकृती आहे तो भाग वेगळा, पण अधिक तर 99% विकास झालाय ना तीर्थक्षेत्रांचा. हो झालं. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हटलात ना त्याच्याकरता आग्रह तो आहे की त्यांच्या हातात तुम्ही द्या. हो. माजी आमदार वैभव नाईक यांना जर यापुढे प्रशासनाकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर ठाकरे सेना गप्प बसणार नाही असा थेट इशारा ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत यांनी दिलाय. कुडाळ येथील पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. एसीबीचे जे अधिकारी बदलतात ते नवीन येऊन त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलतात. याला कारण एवढंच आहे की त्यांचं पक्षांतर झालं नाही, ते उभाटामध्ये निष्ठावंत आहेत, हे मुख्य कारण आहे. आज जर बघितलं तर सरकार या सरकारमध्ये अनेक जे मंत्री आहेत नेते आहेत ते भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले होते, त्यांच्यावर मोठमोठे आरोप झालेले होते. परंतु यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरचे सगळे आरोप नील केलेले आहेत आणि आपल्या पक्षामध्ये त्यांना घेतलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे हे शासन आणि हे राज्यकर्ते आपल्या पक्षामध्ये भ्रष्टाचाराला घेऊन आपला पक्ष भ्रष्टाचारी बनवत आहेत. मात्र पक्षामध्ये न येणाऱ्या लोकांना त्रास देण्याचं काम या लोकांकडून सुरू आहे. आम्ही आता पुष्कळ झालं, आम्ही आता यापुढे गप्प बसणार नाही आहोत. कारण अशाच प्रकारे जर एखाद्यावर अन्याय करत असतील तर आम्हाला शिवसेना स्टाईलने पुढचं उत्तर शासनाला द्यावं लागतं. आम्ही जर अशाच प्रकारे शासन चालत असेल तर आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याची राज्यभर बदनामी करणाऱ्या भुईबावडा कॉपी प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट समोर येत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी आणि संबंधितांना वाचवण्यासाठी काही पातळ्यांवर हालचाली सुरू असल्याची माहिती पुढे येते. विशेष म्हणजे घाटमाता परिसरातील शिक्षकी पेशातील पाटलानं या प्रकरणात पुढाकार घेतल्याची चर्चा रंगू लागली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट. भुईबावडा येथील 10वी परीक्षा केंद्रावरील कथित कॉपी प्रकरणाचा चौकशी अहवाल शिक्षण विभागाकडे सादर झाला असून आता सर्वांचं लक्ष संभाव्य कारवाईकडे लागलंय. मात्र कारवाईची प्रक्रिया सुरू असतानाच या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर येतोय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील काही संबंधित व्यक्ती आणि घाटमात्यावरील एक शिक्षक यांची तालुक्यातील एका प्रशालेत गुप्त बैठक झाल्याची चर्चा आहे. या बैठकीत प्रकरण कशा पद्धतीनं हाताळायचं आणि पुढील कारवाईपासून कसा बचाव करायचा यावर चर्चा झाल्याचं सांगितलं जातंय.
इतकंच नव्हे तर संबंधित पाटलानं मंत्री, वरिष्ठ अधिकारी तसेच काही लोकप्रतिनिधी यांना मॅनेज करण्याची जबाबदारी स्वीकारल्याचीही चर्चा आहे। त्यामुळे या बैठकीनंतर विविध स्तरावर हालचालींना वेग आल्याचं बोललं जात आहे। तसेच हे प्रकरण शांत करण्यासाठी मंत्रालय स्तरापर्यंत संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहितीही समोर येते। त्यामुळे चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर कारवाईची प्रक्रिया सुरू असताना अशा घडामोडींची चर्चा सुरू झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या। भुईबावडा कॉपी प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होणार का, की हे प्रकरण प्रभाव आणि दबावाच्या जोरावर दाबण्याचा प्रयत्न होणार, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय। श्रीधर साळुंखे, कोकण साधलाय, वैभववाडी। देवगडमध्ये सध्या पावसानं जोर धरला असून पावसाच्या आगमनाने शेतकरी समाधानी झालाय। नांगरणी, तरवा पेरणी, उकळ दुराच्या कामांना सुरुवात झाली आहे। मृग नक्षत्राच्या सुरुवातीला काही शेतकऱ्यांनी तरवा पेरणी केली। पाऊस सुरू झाला तरी शेतकऱ्यांचा उत्साह कायम असून आता जोमानं शेतात उतरून शेतीची कामं देखील करणार आहेत। पावसाच्या सुरुवातीलाच गावागावातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं ग्रामस्थांत नाराजी आहे। पावसाच्या आगमनानं वातावरणात गारवा जाणवू लागलाय। आता साधारण 4 दिवस आपल्याला पाहिजे तसा पाऊस पडतो, व्यवस्थित पेरणी योग्य पाऊस चालू आहे। आता भरपूर प्रमाणात पेरणी सगळीकडे चालू आहे, उकळणी सुद्धा चालू आहे। बाकीची काय शेतीची कामं आहेत ती जरा प्रगतीपथावर जास्त प्रमाणात आहे। त्यामुळे यंदा पाऊसही बऱ्यापैकी होईल आत्ता आत्ताच्या चित्रावरून असं वाटतंय की पाऊस बऱ्यापैकी पडेल। त्यामुळे लोकांनी आता जास्तीत जास्त पेरणीला किंवा उकळणीला सुरुवात केलेली आहे। आणि तसा विचार केला तर इथे कोकणात राहून भरपूर प्रमाणात भात शेती, नाचणा शेती किंवा बाकीचे तूर म्हणा, मूग म्हणा, सगळ्या प्रकारचं धान्य इथे पिकवता येतं। त्यामुळे इथल्या लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात इथेच राहून इथली जे काय भात शेती आहे किंवा बाकीच्या प्रकारचं जे काय धान्य पिकवता येईल आपणाला त्याच्यातूनच आपल्याला काहीतरी रोजगार निर्मिती करता येईल। जे आता परप्रांतीय इथे येतात, नेपाळवरून एवढे लोक इथे येतात आणि इथला पैसा सगळा नेपाळला घेऊन जातात। इथले लोक फक्त मुंबईला जाऊन भांडी गुंडी घासतात आणि काय 8-10 हजारावर रुपये नोकरी करतात। पण इथेच जर इथला माणूस इथे राहिला तर इथे शेती करून त्याचा आंब्याचा व्यवसाय परत व्यवस्थितपणे चालू शकतो। घरात 2 माणसं असली तर किमानपैकी 2-4 पेटी आंबा विकलं त्याला 7-8 लाख रुपये मिळू शकतात प्रायव्हेट पिकलिंग तर त्या प्रमाणात लोकांनी इथे राहून जास्तीत जास्त शेतीकडे वळावं असं मला वाटतं। काका आता किती वर्ष झाली आपण शेती करताय? मी साधारण आता नाही म्हटलं 94 सालापासून शेती करतो इथे। त्यामुळे शेती हाच आमचा पहिल्यापासून प्रामुख्यानं हाच धंदा आहे। इथे उद्योग हा शेतीचाच आहे। आता त्याच्यानुसार पहिल्यांदा नुसती शेती होती, पण साधारण 80च्या दशकानंतर कलमांकडे आम्ही जास्त वळलो। कलम लागवडही जास्त गेली, तिथे कलमातूनही चांगल्या प्रकारे पैसा येतो। शेतीतूनही आपणाला 1 वर्षभर पुरेल, जास्त प्रमाणात असं मिळत नाही, पण आपणाला पोटापुरतं लागणारं धान्य आपण इथे पिकवू शकतो। काही फक्त बाबा गूळ म्हणा, तेल म्हणा हे आपण विकत घेऊ शकतो, नाही असं नाही, पण बऱ्याचशा प्रमाणात आपण इथे राहून इथल्या प्रमाणात जे काय आपल्याला लागणार ते आपण इथे पिकवू शकतो। त्याप्रमाणे इथल्या लोकांनी वागावं आणि शेतीकडे परत वळावं। तुम्ही मुंबईकडे जाण्याचा विचार केला नाही, मी पहिल्यापासून 94ला मी बीकॉम झाल्यानंतर मुंबईकडे जाण्याचा विचारच सोडून दिला, इथेच राहिलो। इथलीच शेती भीती, माझे वडील इथे शेती करायचे, त्याच्यामुळे मीही तिथेच शेतीला सुरुवात केली। आता बीकॉम करून देखील तुम्ही पारंपरिक शेती बरोबर आणखी जोड व्यवसाय काय करताय? आता आंबा, आता आम्ही प्रायव्हेट पुण्याला आंबा विकतो। पहिल्यांदा नुसतं APMC मार्केटला पाठवत होतो, दलाल लोक नाडायचे आम्हाला, पण त्याच्यानंतर आमच्या इथल्या काही लोकांनी पुण्याला जाऊन आंबा विकायला सुरुवात केली। त्याच्यातून आता चांगले पैसे मिळायला लागले, किमान फक्त 2-3 हजार रुपये पेटीला मिळतात। त्यामुळे 200-300 जर पेटी आंबा जर विकला गेला तर 5 ते 6 लाख रुपये मिळू शकतात शेतकऱ्याला, आणि तेवढे सफिशियंट होऊ शकतात। तसेच आता आजूबाजूला देखील काही लोक शेती करतात, पण त्याच्यात बहुसंख्येने शेती एकंदरीत सोडलेली दिसते, काही कोपरे मोकळे दिसत आहेत। त्याचं प्रतिबिंब तुम्ही काय सांगू शकाल? नाही, इथे कारण काय आहे, आत्ता मोदी सरकार तुम्हाला हे देत आहे, धान्य देत आहे म्हणून इथले लोक आत्ता सगळे सोडत आहेत। म्हणजे त्यांचं काय चूक आहे असं मी म्हणत नाही आहे। कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर प्रमाणात सहाय्य केली नाही लोकांना, पण आता त्यांनी ते रेशनिंग बंद करावं, म्हणजे त्यामुळे लोक शेतीकडे परत वळतील। नक्कीच, निश्चित, समजलं का? यस. आणि त्याचबरोबर त्यावेळी लोक गावातून कडधान्य म्हणजे तांदूळ असतील लोकांना मुंबईला पाठवायचे, त्याबद्दल काय सांगाल? नाही, पहिल्यापासून आधी कोकणातला जो माणूस आहे मुंबईला राहिलेला तो सर्वसाधारण इथे मे महिन्यात येतो आणि मे महिन्यातून जाताना अगदी आंबे, फणस, गरे, नंतर तुमचे भात शेती म्हणजे तांदूळ, दाणे हे सगळं तिकडे घेऊन जातो। इथला माणूस त्याला तिकडे पुरवतो, पण आता इथे शेतीची लागवड कमी झाल्यामुळे तिकडच्या माणसालाही तो फटका बसला आहे। समजलं का? त्याच्यामुळे इथल्या माणसांना शेतीकडे जास्तीत जास्त प्रमाणात लक्ष द्यायला पाहिजे।
आत्ता जागतिक जर सगळा तुम्ही विचार केलात बाहेरच्या देशांचा, आता अमेरिका, तुमचं इराण काय युद्ध चालू आहे, त्याचा फटका येतो सगळीकडे बसतोय. त्यामुळे आता जास्तीत जास्त महागाई होणारच. मग जर इथला शेतकरी इथल्या इथे जर आपणाला धान्य पिकवू लागला तर कुठेतरी स्वयंरोजगार या दृष्टीने त्याला इथल्या इथे काहीतरी मिळू शकेल. बरोबर. आणि एकमेकांना धरून जर शेती केली सगळ्यांनी मिळून एकत्र, तर त्याचा फायदा भरपूर प्रमाणात होईल. काही लोकांना असं वाटतं की निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही, एकंदरच पावसाचं अनिश्चितता, पाऊस कधीही पडतो, त्याच्यावर काय सांगाल? एकंदर पावसाची अनिश्चितता आहेतच. अनिश्चितता पावसाचीही आहे, नाही असं नाही मी म्हणत. पण आमचा कोकण भाग असा आहे की खरोखरच स्वर्ग आहे. कोकणात आत्तापर्यंत बाबा अगदी पाऊस पडला नाही त्यामुळे दुष्काळ आला असं रेअरली केव्हा तरी 2-3 दशकातून एकदा होऊ शकेल, नाही असं नाही मी म्हणत. पण जास्तीत जास्त 99% काय इथे तसा दुष्काळ पडत नाही. आणि इथला शेतकरी कुठेही किंवा इथला बागायतदार कोणाकडे हात पसरून भीक मागायला जात नाही घाटावरच्यांसारखा. हेही तेवढंच आहे. हां, भात पिकाबरोबर आपण आणखी कुठचं पीक घेतलं भात शेतात? पीक आता आमच्या इथे जास्तीत जास्त प्रमाणात नाचणी होते. तुरीचं प्रमाणही बऱ्यापैकी लोकांनी जर केलं तर तूर डाळ म्हणजे आपण स्वतः आपण पिकवू शकतो. मूगही पिकू शकतो. एवढी धान्य इथे पिकू शकतात. उडीद पिकू शकतो. त्याचबरोबर जर समजा पाऊस जर एखाद्या वेळी नाही पडला तर तुमच्याकडे विहिरीची सोय आहे काय? त्याप्रमाणे काय पाण्याची सोय व्यवस्था कशी करता शेतकरी? जनरली आता काय आहे माहिती आहे का, पाऊस नाही पडला असं म्हणून मी तुम्हाला म्हटलं की 99% पावसावर अवलंबून आहे, हे बरोबरच आहे. पण 95% आम्हाला बळीराजाला तो नक्की सहकार्य करतो पाऊस. 5% असं केव्हा तरी येतात की बाबा कुठेतरी बाबा अगदी आता तोंडात आलंय धान्य आणि बाबा पाऊस पडला नाही असं एखादं वर्ष होतं. पण कुठेतरी आता इथे काय खालीची गावाची शेती आहे तिथे सगळीकडे नाही म्हटलं तरी विहिरी आहेत, त्याच्यामुळे पाणी लावता येतं. पण सड्यावर जी शेती आहेत ना तिथे कुठे तळी आहेत. आता लोकांनी तिथे सुद्धा हे मोठ्या प्रमाणात विहिरी खणलेली आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा लोक आता तुमचे इलेक्ट्रिकचं कनेक्शनही सगळीकडे आता आहे झालेलं. त्याच्यामुळे लोक पाणी लावतात. खर्च होतो नाही असं नाही, पण तेवढं त्याला धान्य मिळू शकतं दरवर्षी पुरेल एवढं. काही लोक म्हणतात की काही ठिकाणी माकडांचा त्रास असतो, काही ठिकाणी वन्य प्राणी असतात, ते शेतात जाऊन शेतीचा हे करतात, नाश करतात शेतीचा. त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? नाही, तो एक आता रिअल फॅक्टर आहे मात्र. कारण आत्ता आंबा याच्या विषयात जर तुम्ही धरलात तर आंब्याला माकडांचा खूप त्रास होतो. म्हणजे त्याच्यावर काहीतरी सरकारने ठोस असा निर्णय घ्यायलाच पाहिजे. अजून आमच्याकडे कसं आहे बाबा, गवेरेडेने ह्या प्रकारात वाघोडांच्या खाली इकडे तेवढा अजून प्रादुर्भाव नाही आहे. पण पोंभूरला तिकडे मुटाडपासून गवेरेड्यांचं प्रमाण जास्त आहे, आता वाढत चाललं आहे. तसं प्रमाण इकडे नाही आहे. इकडे आम्हाला ह्या भातशेतीचा तसा विचार केलात ना तर आम्हाला बाबा कुठच्या प्राण्यापासून त्याचं नुकसान झालं आहे असं इथे तरी नाही आहे. वाघोडांच्या खालचा पट्टा आहे, वाघोडांच्या वरचा जो पट्टा आहे ना त्याला काही प्रमाणात होऊ शकतो. आता इथे नाही म्हटलं तरी ही भातशेती आत्ता ही पिकल्यानंतर पाऊस गेल्यानंतर इथे आम्ही कुळथाचं जो उत्पन्न घेतो, कुळीत होतो, मूग होतो, उन्हाळ्यात होऊ शकतो इथे आणि चांगल्या प्रमाणात आमच्याकडे पिकतो. आणि त्याला चवही चांगली. तुम्ही घाटावरचा कुळीत आणून बघा आणि इथल्या कुळथाचं पिठलं करून बघा, त्याला चव किती येईल. म्हणजे हे सगळं लक्षात घेता इथल्या लोकांनी इथेच काहीतरी करून इथेच राहावं. म्हणजे त्या दृष्टीने 4 घरं इथे चालू राहतील असंच मला आता वाटतं सांगणं. राज्य शासनाने मागील निवडणुकीच्या वेळी लाडकी बहीण योजना आणून प्रत्येक महिलेला 1,500 रुपये देण्याची योजना आणली. पण ती योजना आता त्याच महिलांना कठीण झालेली आहे. कारण ज्या निवडणुकीमध्ये जे काळे पैसे वाटतात ते वाईट पैसा म्हणून त्यांनी योजनेमार्फत वाटून आपली मतं मिळवली, सत्तेवर आले. पण सत्तेवर आल्यानंतर ज्या महिलांना आता सोसावं लागतं आहे त्यांच्या असलेल्या कुटुंबाचं जे गणित ते पूर्ण कोलमडलेलं आहे. कारण आज या ठिकाणी बघितल्यानंतर गॅस हा 1,000 रुपयावरती जाऊन पोचलेला आहे. 2 वेळा गॅसची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर असलेल्या जे असलेले कडधान्य किंवा जीवनावश्यक वस्तू, तेल म्हणा, अन्न म्हणा, यांची तर महागाई गगनाला भिडलेली आहे. आता या सर्व गोष्टी असताना ज्या असलेल्या शाळा सुरू झाल्यामुळे आता मुलांच्या शाळेच्या फी, ज्या असलेल्या व्हॅनच्या फी किंवा त्याची असलेल्या ड्रेस, पाठ्यपुस्तकं ह्या सर्व एवढे दर वाढलेले आहेत. ते दर प्रत्येक लोकांना न सोचणारे आहेत.
म्हणजे शासनाने एका बाजूनी महिलांना काहीतरी सरसकट ज्यावेळी निवडणूक होती त्यावेळी दिली, त्यातले जवळजवळ 51 लाख महिला रद्द केल्या, त्यातले 16,000 पुरुषांनी जवळजवळ त्या महिलांना मिळणाऱ्या योजनेचा लाभ घेतला आणि जवळजवळ 21 लाख महिला या शासकीय निमशासकीय असलेल्या कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला. म्हणजे शासन किती शासनाचा भोळा कारभार होता हे यातून दिसते. आणि आजही ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांनी KYC केली तरी त्यांना पैसे येत नाहीत, पण शासनाच्या तिजोरीतच पैसे नाहीत. कारण शासन एका बाजूने जनतेला पैसा वाटतो असं सांगते आहे, आंबा बागायतदारांची ती पूर्ण चेष्टाच केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शासन जे कर्ज काढते लाखो रुपयाचं ते प्रत्येकाच्या डोक्यावरती कर्ज शासन ठेवते, पण शासनाचा विकास, शासनाचा तिकडे असलेला विकास दिसत नाही. जिल्ह्यातले असलेले रस्ते खड्डेमय झालेले आहेत, जिल्ह्यातल्या सर्व योजना ठप्प झालेल्या आहेत आणि त्यामुळे आज जिल्ह्यातली रस्त्याची कामं पण होत नाहीत, डांबर वाढलं आहे. या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर या महागाईमध्ये आज भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रात असून दे की राज्यात असून दे जनतेला दिलासा देणारं नाही आहे. जनतेचा दिलासा देऊन न देता जनतेच्या जखमेवर मीठ चोळणारं हे सरकार आता निर्माण झालेलं आहे. सोन्याचा भाव गगनाला भिडला आहे, चांदीचे रेट त्याच्यापेक्षाही डबल झाले आहेत. म्हणजे हे सर्व परिस्थिती बघितल्यानंतर कोणत्याही गृहिणीला जर विचारल्यानंतर ती गृहिणी एकच सरकारबद्दल तिरस्कार निर्माण करते. हा तिरस्कार कायमस्वरूपी जनतेने मनात ठेवला पाहिजे. निवडणुका आल्या की अशा प्रकारच्या योजना वाटतात, पण निवडणुका संपल्या की अशा प्रकारे ज्या 1,500 रुपये महिलांना देत आहेत त्या महिलांच्या पॉकेटमधून 3,000 रुपये वेगवेगळ्या मार्गाने काढून घेत आहेत. याचाच अर्थ जनतेला हे सरकार फसवत आहे. सरकारमधले मंत्री फसवत आहेत, मुख्यमंत्री पंतप्रधान पासून सर्व फसत आहेत आणि त्यामुळेच आज हे अनेक घोटाळे, अनेक बुवाबाजी, अनेक बाबाबाजी हे निर्माण होऊ लागलेले आहेत आणि त्या घोटाळ्यावरती सरकार कुठलाही निर्बंध आणू शकत नाही. अनेक ठिकाणी आज वेगवेगळ्या घटना घडत आहेत, पण त्या घटनेवर सरकार निर्बंध आणू शकत नाही. त्यामुळे सरकार पूर्णतः फेल्युअर झालेलं आहे आणि या सरकारने आता जनतेला जगावं की मरावं अशा प्रकारची प्रश्न निर्माण करून ठेवलेला आहे. त्यामुळे हे सरकार निष्क्रिय सरकार आणि जनतेला दिलासा न देणारं सरकार या जनतेवरती, या राज्यावरती आणि केंद्रावरती येऊन पडलेलं आहे. तुळस व मातोंड गावांना जोडणाऱ्या नदीवर तुळस पलतड इथं असलेला आणि परिसरातील शेतीसाठी जीवनवाहिनी ठरलेला ब्रिज कम बंधारा रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक मधोमध कोसळला. यामुळे आगामी रब्बी हंगाम पूर्णपणे धोक्यात येण्याची भीती निर्माण झाली आहे. दरम्यान या बंधाऱ्यासाठी आपण गेली 5 वर्ष पाठपुरावा करत होतो. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांच्या मार्फत पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यातून जलसंधारण विभाग सावंतवाडी यांच्याकडून 1,48,00,000 एवढा निधी मंजूर झालेला आहे. त्याची निविदा प्रक्रिया झाली असून कार्यारंभ आदेश पावसाळ्यानंतर होऊन तात्काळ काम सुरू होईल अशी माहिती वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे यांनी दिली. वेंगुर्ला तालुक्यातील तुळस आणि मातोंड गावांना जोडणाऱ्या नदीवर तुळस पलतड इथं असलेला आणि परिसरातील शेतीसाठी जीवनवाहिनी ठरलेला ब्रिज कम बंधारा रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक मधोमध कोसळला. या महत्त्वपूर्ण बंधाऱ्यामुळे अडवलेल्या पाण्यावर तुळस आणि मातोंड भागातील शेतकरी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात शेती करतात. येथील शेतकरी या बंधाऱ्याच्या पाण्याच्या जोरावर भुईमूग, नाचणी, मिरची, चवळी यांसह विविध प्रकारची आंतरपिके आणि भाजीपाला घेत असतात. तुळस पलतड नदीवरील हा सर्वात जुना ब्रिज कम बंधारा आहे. यापूर्वी स्थानिकांची ये-जा होत असे. यानंतर मुख्यमंत्री ग्रामसडक अंतर्गत या ठिकाणी या बंधाऱ्याच्या शेजारी मोठे ब्रिज बांधण्यात आले. त्यामुळे दळणवळण सुखर झालं. मात्र या जुन्या पुलावर शेतकरी अनेक वर्ष बंधारा घालून नदीचं पाणी शेतीसाठी अडवतात. मात्र आता हा बंधाराच कोसळल्यामुळे प्रशासनानं कोणतीही दिरंगाई न करता रब्बी पिकाच्या पेरणीपूर्वी या कामात तात्काळ लक्ष घालण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होती आहे.
दरम्यान वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. आपण या बिजकम बंधाऱ्याजवळ उभे आहोत. खरं म्हणजे हा बिजकम बंधारा तुळस गावाचं गोडं पाणी साठवतो आणि खारं पाणी अडवतो. त्यामुळे या बंधाऱ्याचे फार मोठे फायदे गेली 40 वर्ष आपण तुळस, मातोंड आणि हुडाबळ्या या 3 गावांनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर याच गावातल्या या नदीपात्रामध्ये तुळस ग्रामपंचायतच्या म्हणजे विहिरी आहेत, ज्याच्यावरून संपूर्ण गावाला पाणी पुरवठा या ठिकाणी होतो. असा हा ब्रिजकम बंधारा जो कालच्या थोडासा जीर्ण झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 40 वर्ष म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे देवराय हिरेपर मातोंड हे त्यावेळी सभापती होते आणि त्यांच्या कालावधीमध्ये हा ब्रिजकम बंधारा झालेला होता आणि तो आजतागायत या ठिकाणी उभा होता. परंतु जीर्ण झाल्यामुळे तो कोसळलेला आहे. परंतु गेली 2-3 वर्षे म्हणजे मी सरपंच होतो त्यावेळीपासून या ब्रिजकम बंधारा व्हावा, म्हणजे अद्यावत चांगल्या प्रकारचा बंधारा व्हावा म्हणून आमचे प्रयत्न होते आणि त्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव इरिगेशन डिपार्टमेंट सावंतवाडीकडे आम्ही पाठवलेला होता. आणि मला वाटतं हल्लीच 1 महिन्याभरापूर्वीच या बंधाऱ्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. संबंधित डिपार्टमेंटशी माझं बोलणं झालेलं आहे आणि टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन वर्क ऑर्डर देण्याच्या स्थितीमध्ये सध्याचं काम आहे. परंतु सध्या पाऊस असल्यामुळे वर्क ऑर्डर दिलेली नाही आहे. पावसाळा संपल्यानंतर लगेचच या ठिकाणी वर्क ऑर्डर देऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. शेतकरी बांधव नेहमी या ठिकाणी तो बंधारा अडवतात आणि गोडं पाणी साठवतात, ज्याचा उपयोग संपूर्ण शेतीसाठी, माडबागायतीसाठी, पोपळीसाठी, विविध शेतकऱ्यांची जी विविध नगदी पिकं आहेत त्या सगळ्यासाठी या ठिकाणी त्याचा उपयोग होतो. भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा उपयोग संपूर्ण तुळस गावासाठी, संपूर्ण मातोंड गावासाठी आणि संपूर्ण होडाडा गावासाठी या ठिकाणी होईल, यात काही शंका नाही आहे. फक्त पावसाळा झाल्यानंतर हे काम त्वरित सुरू होऊन त्या ठिकाणी हा बंधारा या ठिकाणी उभा राहील. संबंधित कामासाठी 1,48,00,000 निधी हा मंजूर झालेला आहे. मगाशी तुम्हाला सांगितले की टेंडर प्रक्रिया झालेली आहे आणि या कामासाठी मुख्यत्वे करून सन्माननीय आमच्या विभागातले नेते सन्माननीय मनीषभाई दळवी यांनी फार मोठे प्रयत्न केलेले होते. त्यांनी संपूर्ण प्रस्ताव ज्यावेळी आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटकडे पाठवलं त्यानंतर त्याला निधी उपलब्ध होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते निधी उपलब्ध होणं. त्यासाठी त्यांनी पालकमंत्री महोदय आणि आमचे या विभागाचे स्थानिक आमदार सन्मान दीपक केसरकर यांच्याशी नेहमी चर्चा केली आणि त्यांच्याच प्रयत्नानं त्या ठिकाणी आमच्या या बंधाऱ्यासाठी निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. म्हणजे अंतिम माझं म्हणणं असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा बंधारा पुढच्या वर्षी म्हणजे पाऊस संपल्यानंतर या बंधाऱ्याला लगेच त्वरित तात्काळ सुरुवात करण्यात येईल आणि माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्याच्या अखेरीसपर्यंत हा बंधारा पूर्ण होईल, यात काही शंका नाही. सावंतवाडी शहरातील वन विभागासमोर तुंबलेल्या पाण्यात गटाराचा अंदाज न आल्यानं 4 चाकी गाडी त्यात अडकली. अखेर टोईंग व्हॅनच्या सहाय्यानं ती गाडी बाहेर काढण्यात आली. 15 दिवसांपूर्वी मोरीचं काम इथं करण्यात आलं. यावेळी अधिकारी ठेकेदाराकडून आवश्यक दक्षता न घेतल्यानं हे पाणी रस्त्यावर तुंबलं होतं. याबाबत माहिती देत आहेत चीफ रिपोर्टर विनायक गावस. ठेकेदारांचे प्रताप आणि नागरिकांना ताप अशी अवस्था सावंतवाडी शहराची झाल्याची पाहायला मिळते. सावंतवाडी शहरात वन विभागाच्या समोर नुकतीच एक गाडी जी आपल्याला जाताना पाहायला मिळाली, हीच गाडी त्या गटारामध्ये गेलेली पाहायला मिळाली. मोरीचं काम इथं सुरू होतं. जेव्हा या संदर्भात विचारलं अधिकाऱ्यांना नगर परिषदच्या बांधकाम विभागाच्या, त्यावेळी त्यांच्याकडनं सांगितलं गेलं की आचारसंहिता असल्यामुळे कामाला विलंब झाला आणि 15 दिवसांपूर्वी हे काम सुरू झालं आणि त्यामुळे हे पाणी तुंबल्याचं इथे पाहायला मिळालं. आणि पाणी तुंबलेलं असताना ती 4 चाकी जे वाहन होतं समोरून येणाऱ्या गाडीला वाट देत असताना ते वाहन त्या गटारामध्ये गेलेलं पाहायला मिळालं आणि टोईंग व्हॅन बोलवून ते वाहन बाहेर काढावं लागलं. जवळपास तासभर ही कसरत या ठिकाणी सुरू होती. नागरिकांना नाहक याचा त्रास सहन करावा लागत होता. दुतर्फा एसट्या लागलेल्या होत्या, त्यामुळे प्रवासी अडकून पडले होते. एकंदरीतच हे सगळं परिस्थिती बघता किंवा सगळा काही कारभार बघता पाऊस सुरू झाला असताना सुद्धा 2 दिवसापूर्वी गटाराची कामं ही शहरात होत आहेत. त्याच्यामुळे नेमकं नगर परिषदचे मुख्याधिकारी करतायत काय हा सवाल नागरिक आता करत आहे. कारण जी कामं पावसापूर्वी होणं अपेक्षित होतं ती भर पावसात करण्याचं नेमकं कारण काय हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. त्याचबरोबर आज आपण पाहिलं तर ज्यावेळी ही गाडी या ठिकाणी रुतली होती तेव्हा स्वतः पाणीपुरवठा सभापती प्रतीक बांदेकर जे होते ते या सगळ्या रेस्क्यू ऑपरेशन म्हणावं लागेल, या रेस्क्यू ऑपरेशनमध्येच सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले. एका महिला पोलीस अधिकाऱ्याचीही
गाडी होती, सावंतवाडी शहरातीलच त्या आणि नाहक मनस्ताप जो आहे तो या सगळ्यांनाच या गोष्टीमुळे सहन करावा लागतोय. ज्या पद्धतीनं हे काम झालं, मोरीचं काम जर उशीर होणार होता तर बाजूला असणाऱ्या गटाराचं पाणी जाणार कुठे याची माहिती ही अधिकाऱ्यांना असणं गरजेचं होतं. त्या पाण्याचा दुसरा मार्ग करून देणं गरजेचं होतं. मात्र तसं न करता किंवा बाजूला बॅरिकेड्स न लावता अनागोंदी असा आणि बोगस अशा पद्धतीनं काम हे संबंधितांकडून केलं गेलं आणि त्याच्यामुळे आज नाहक नागरिकांना त्याचा भुर्दंड, त्याचा त्रास हा सहन करावा लागतोय. सुदैवानं यात कोणतीही हानी झाली नाही. मात्र एखादा दुचाकी चालक त्या गटारात गेला असता तर निश्चितच त्याला मोठी हानी झाली असती. त्यामुळे असे जर प्रकार घडले, जीवितहानी झाली तर त्याची जबाबदारी नगर परिषद प्रशासन घेणार का, हा सवाल सुद्धा या निमित्तानं सावंतवाडीतले नागरिक विचारत आहेत. जुन्या मुंबई गोवा महामार्गावर इन्सुली कोंडवाडा इथं कदंबा आणि कार यांच्यात समोरासमोर अपघात झाला. अपघातात कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पणजी पेळगाव कदंबा इन्सुली कोंडवाडा येथील वळणावर आली असता इथून समोरून येणाऱ्या बेळगाव येथील कारनं कदंबाला समोरून धडक दिली. सुदैवानं कारमधील प्रवाशांना दुखापत झालेली नाहीये. अपघातामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूनं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. आडाळी MIDC परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध खनिज उत्खनन सुरू असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. माती काढली जाते, ते बाहेर गेले आहे. पण तुम्हाला तहसीलदार म्हणजे तुमची जबाबदारी आहे म्हणून सांगतात ना. ज्या म्हणतो आता पोलीस यंत्रणा एकच बरोबर आहे. तुमचं म्हणणं आहे ना ते तुम्ही आता संबंधित डिपार्टमेंटला कळवलं, तहसीलदारला वगैरे त्याची पत्र तर आम्हाला मिळते का? कारण शेवटी तोंडी सांगणार नाही तुमचं डिपार्टमेंट, ते की सांगितलं असेल त्याचे फक्त पुरावे द्या. जसं तहसीलदारने आम्हाला कळवलं काय झालं. आता आमच्या तालुका प्रमुख काय म्हणतो आता समजा नाही दाखवा. लाईट कशाला बंद आहे? तिकडचे त्या स्पॉटवरच्या लाईटी बंद होत आहे. तुमची प्रॉपर्टी आहे MIDC, बरोबर ना. मग त्या प्रॉपर्टी मध्ये चोरी होते. मग तुम्ही जे अधिकाऱ्यांना म्हणजे तहसीलदारांना दिलाय, पोलीस अधिकाऱ्यांना दिलाय, पण तहसीलदार काय म्हणतात की तुम्हाला 4 ते 5 पत्र काढले, वर्षभर 2 वर्षभर म्हणजे पत्र काढले. जर आहे त्यांनी दिलेलं आहे त्याच्यानंतर तुमच्यावर दंड पण आकारलाय त्या संबंधित. तुम्ही अपील केलंय प्रांतांकडे, तसं पण ते पत्र आहे. मग हे तुमच्या चुकीचं आहे ना ते. नंतर तिथं कसं तुम्ही वाहतूक केली ती बघायची ना त्यांनी. म्हणजे आता ते त्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या जे अत्याचे देतात ते त्यांनी बघायचं. आता काय झालं, तुम्ही तहसीलदारावर घालताय, तहसीलदार तुमच्यावर घालताय, पोलीस डिपार्टमेंट टीम आहे, टीमवर्क आहे. आम्ही पण शासनाचा एक पार्ट आहे. जे शासनाचा पार्ट आहे. काय म्हणतो, दुसरी गोष्ट हायवेला त्यांच्याच जागे सीसीटीव्ही कोणी बसवले, कॅमेरे कोणी बसवले, तुम्ही बसवले, घेऊन गेले तुम्ही लाईट बसवलेले आहे ना तुमच्या बरोबर आहे. सीसीटीव्ही बसवले ते ऍक्टिव्ह केले नाही आहे. काय करतात कॅमेरे नाही आहेत तुमचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद करतो. ग्रामपंचायत बसवले असणार, ग्रामपंचायतचे हेड ऑफ डिपार्टमेंट कोण, त्या क्षेत्राचं हेड ऑफ कोण काय करतोय ते त्यांना माहिती नाही. साहेब एक मिनिट, हेड ऑफ डिपार्टमेंट तुम्ही तहसीलदार, जर असं काय होत असेल तुम्हाला, आता तुम्ही तहसीलदारांना त्या कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत का? या सगळ्या रोखण्याचा प्रयत्न केला. तुम्ही म्हणताय तुमच्या तऱ्हेने रोखण्याचा प्रयत्न केला ना. फक्त आम्हाला लेखी हे बघा देऊ नका आता माहिती, दाखवा टेबलवर. मग काय होईल, आम्ही रिसर माहिती अधिकार देतो तुम्हाला की आम्हाला माहिती द्या. मग आम्ही कोणाची उचल घ्यायची ती घेतो. या संदर्भात विषय इथे संपेल ना. म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटने काय केलं ते आम्हाला कळेल. कसं एकमेकावर ढकलून हा विषय आहे. आता त्याच्यात कोण कोण आहे ते तुम्हाला माझ्यापैकी चांगलं माहिती. आम्हाला कोणाच्या संकल्पने कोण कोण आहेत ते आम्हाला कळायला पाहिजे ना. तुम्ही हे पण सांगतात ना वाहतुकीचं वगैरे. आता साहेब बोलू शकणार नाही, शेवटी ते अधिकारी लक्षात नाव घेणं त्यांच्या ह्याच्यात बातम्या उठत होत्या
आणि वस्तुस्थिती आहे की आमच्या काही कार्यकर्त्यांनी बघितलेलं परत जाताना वगैरे वगैरे या संदर्भात आमचे तालुका प्रमुख संजय घोष यांनी तुम्हाला संपर्क करायचा प्रयत्न केला. त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्याकडे डोळे लागले, त्यावेळी सिक्युरिटीची मागणी केली होती, सिक्युरिटी ठेवा तर त्या संदर्भात. त्याच्यानंतर असं झालं की एक 8-10 दिवसापूर्वी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी मागणी केली तहसीलदारांची आणि पोलीस निरीक्षकांनी मागणी. तर त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणात बघितलं तर मग आम्ही थोडीशी आणि माहिती घेतली. या संदर्भात डिपार्टमेंट आपलं आहे, MIDC आपल्या अंडर चालतं, कामकाज होतं सगळं. हस्तांतरण सुद्धा म्हणजे तुमच्या ताब्यात सगळी आता ती जमीन आहे सगळं आहे आणि प्लॉट देण्याचं काम सुद्धा तुमच्याकडे. या सगळ्या ह्याच्यात आमचं असं म्हणणं आहे की या सर्व ह्याला घडला त्याला सगळेच जण जबाबदार आहेत, परंतु MIDC डिपार्टमेंट महत्वाचं जबाबदार आहे. आणि त्यानुसार तहसीलदारांना आम्ही प्रथम भेटलो की तहसीलदारांची सुद्धा मागणी. तहसीलदारांचं म्हणणं आहे की आम्ही वेळोवेळी तुमच्या डिपार्टमेंटला विस्तृत पत्र काढलं. मोठ्या प्रमाणात माती उत्खनन करताना नियमांचं पालन न करता चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणची माती दुसऱ्या ठिकाणी वाहतूक केली जाते. पहिल्याच पावसात ही माती रस्त्यावर आली असून अपघात होत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये माती जातीये, त्यामुळे याची चौकशी करून दोषींवर दंडात्मक कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. यामुळे या भागातील पर्यावरणाची हानी होण्याची शक्यता असून ही जागा उंच डोंगराळ अशी आहे. त्या जागेच्या उत्खननामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तसेच पावसाळ्यामध्ये दरड कोसळू शकते. इतरत्र कोठेही वाहतूक केल्याचं दिसून येत नाही असा अहवाल सादर करून सपाटीकरणासाठी परवानगी देण्यात आली आहे. परंतु प्रत्यक्षात ग्रामस्थांनी पाहणी केली असता डोंगर तोडून मोठ्या प्रमाणात वाहतूक केल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी कर्मचारी यांचे संबंधितांशी साटेलोटे तसेच आर्थिक गैरव्यवहार करून अशी परवानगी देण्यात आली आहे का अशा प्रकारची शंका आहे. प्रशासनाच्या आशीर्वादानं हा प्रकार झाला असून या प्रकरणाचा तपास आपल्या स्तरावरून पारदर्शकपणे व्हावा, गावाला पर्यावरणाच्या हानीपासून सुरक्षित ठेवावं, तसंच संबंधितांवर जास्तीत जास्त दंडात्मक कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. सर्वसामान्यांच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री लागली आहे. देशात घरगुती LPG गॅस सिलेंडरच्या दरांमध्ये पुन्हा एकदा मोठी वाढ करण्यात आली आहे. नेहमी वापरल्या जाणाऱ्या 14.2 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरची किंमत आता 29 रुपयांनी वाढली आहे. हे नवीन दर 7 जून पासून देशभरात लागू झालेत. या दरवाढीमुळे देशाची राजधानी दिल्लीमध्ये आता घरगुती गॅस सिलेंडर 913 रुपयांऐवजी 942 रुपयांना मिळणार आहे. विशेष म्हणजे गेल्या 3 महिन्यातील ही दुसरी दरवाढ आहे. यापूर्वी मार्च महिन्यात गॅसचे दर वाढले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 926 असणारा सिलेंडर आता 955 रुपये झालाय. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या आणि गॅसच्या किमती सतत वाढत असल्यानं सरकारी कंपन्यांवर ताण पडतोय. याच कारणामुळे केवळ LPG सिलेंडरच नाही तर पेट्रोल, डिझेल आणि CNGचे दरही गगनाला भिडले. सातत्याने होणारी महागाई, त्यानंतर महिलांना घर चालवताना होणाऱ्या अडचणी, युद्धजन्य परिस्थिती, त्याच्या नावाखाली होणारी पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ, काही महिन्यांपूर्वी कमर्शियल सिलेंडर जी दरवाढ झाली होती, त्याच्यानंतर हॉटेल व्यावसायिक बरेच मोठ्या प्रमाणात अडचणीत आले होते. बऱ्याच मेट्रो सिटीमध्ये, मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये, पुणे, कोल्हापूरसारख्या सिटीमध्ये जिथे विद्यार्थी मोठमोठ्या संख्येने शिक्षणासाठी राहत असतात, अशा ठिकाणी सुद्धा वाईट परिस्थिती निर्माण झाली होती. आणि कमर्शियल सिलेंडर महाग झाल्यामुळे मुलांना अक्षरशः जेवणाचे, त्यांच्या मेसचे सुद्धा खूप प्रॉब्लेम्स होत होते. त्याचबरोबर आत्ता जो या सरकारने मोठा जो धक्का दिलेला आहे तो 30 रुपयाने परत गॅसचे दर वाढलेले आहे. फक्त महागाई वाढतीये आणि त्याची कारणं कुठेतरी काहीतरी युद्धजन्य परिस्थिती म्हणून द्यायची, पण ऍक्च्युली ही रियालिटी, ही जी महागाई, होणारी महागाई, याची पूर्वकल्पना आमचे सन्माननीय काँग्रेस पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांनी 1 वर्ष अगोदरच दिली होती की सातत्याने देशाचं राजकारण बदलणार, अर्थकारण बदलणार, वेगवेगळी कारणं दिली जाणार, महागाई वाढणार, बेरोजगारी वाढणार, हे सातत्याने कल्पना देऊन सुद्धा सरकारने याच्यावरती कुठलीच उपाययोजना केल्या नाही. आणि आज या देशाचे पंतप्रधान असतील, या राज्याचे मुख्यमंत्री असतील,
वेगवेगळी कारणं देऊन फक्त वेळ चालवत आहेत. खरं तर या सर्व परिस्थितीचा परिणाम जो आहे तो सर्वसामान्य घटकावरती फार मोठ्या प्रमाणात होतो. अप्पर क्लास असतात, त्यापेक्षा सुद्धा खूप उच्च जो काही वर्ग आहे, जो व्यापारी वर्ग असेल, जी सर्वसामान्य जनता असेल, त्यांच्यावरती फार मोठा परिणाम होत नसतो. सिलेंडर जेव्हा 500चं होतं तेव्हाही ते घेणार, ते 2000चं झाले तेव्हाही घेणार. खरं तर ह्या सर्व परिस्थितीचा जो परिणाम आहे तो हा मध्यमवर्गीय लोकांवरती होतो. अशा परिस्थितीमध्ये घर चालवणं ही महिलांसाठी फार मोठी कसरत असते, कारण कुठेही पगार वाढ होत नाहीये, घर खर्च वाढतायत, ऑलरेडी महागाई आहे आणि याचा संपूर्ण जो दोष आहे तो आम्ही सत्ताधारी यांच्यावर माझा रोष आहे. आणि माझा आरोप आहे की सत्ताधारी कुठेतरी कमी पडतायत आणि कुठेतरी नाही तर माझं असं म्हणणं आहे की हे फेल सरकार आहे. कारण देशाची, राज्याची महागाई, बेरोजगारी, इथले महिलांवरचे अत्याचार असे सर्व प्रश्न सोडवायला हे सरकार कमी पडत आहे. लवकरात लवकर सरकारने कुठेतरी ह्या गॅस दरवाढीवरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. खरं तर या जनतेचं मला वाटतं की जनतेमधून कुठेतरी हा रोष येणं फार गरजेचं आहे. एक विरोधी पक्षाची एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक काँग्रेस पक्षाची नेती म्हणून ही सातत्याने मी या आंदोलनामध्ये मी स्वतः सहभागी झालेले आहे. म्हणजे अशा पद्धतीची आंदोलनं, बरीच महागाईची आंदोलनं, गॅस दरवाढ असतील, पेट्रोल दरवाढ असतील, महागाईवरती, महिलांवरती जो आज परिणाम होतो याची आंदोलनं सातत्याने काँग्रेसने आज पाठपुरावा केलेला आहे. मी काँग्रेस पक्ष म्हणून जेव्हा महिला काँग्रेसमध्ये आज सातत्याने काम करते, आज दिल्ली असेल, नागपूर असेल, मुंबईमध्ये सुद्धा मोठी आंदोलनं झालेली आहेत. पण इतकी आंदोलनं सातत्याने 4 वर्षात घेऊन सुद्धा कोणत्याही प्रकारे महागाई कमी होत नाहीये, गॅसचे दर कमी होत नाहीयेत. महिलांना फक्त लाडकी बहीण योजना म्हणून तुम्ही पैसे देताय, म्हणजे कुठेतरी हे पैसे तुम्ही महिलांकडनं काढताय गॅसच्या स्वरूपात आणि त्यांना तुम्ही लाडकी बहीण योजना म्हणून देताय. तर महिलांच्या ह्या आमच्या माफक ज्या अपेक्षा आहेत की तुम्ही गॅसचे दर जसे पूर्वी होते त्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करा. आणि असंच मी तुम्हाला एक प्रतिक्रिया माझी देऊ इच्छिते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.